एक्झाम्पल 3 पहा. 3x minus 2y is equal to 5/2. आणि सेकंड इक्वेशन आहे 1/3x plus 3y is equal to -4/3. आपण काय करू, इक्वेशन्स लिहून घेऊ. आता दोन्ही इक्वेशन्स काय आहेत, ax plus by is equal to c या फॉर्ममध्ये आहेत. म्हणजेच काय, व्हेरिएबल्स असलेल्या टर्म लेफ्ट साईडला आहेत आणि कॉन्स्टंट टर्म राईट साईडला आहेत. इक्वेशन्स लिहून घेऊ आपण. 3x minus 2y is equal to 5/2. Here a1 त्या इक्वेशनमध्ये a1 म्हणजेच एक्सचा कोएफिशियंट किती आहे, 3. b1 म्हणजेच वायचा कोएफिशियंट किती आहे, -2. आणि c1 म्हणजेच कॉन्स्टंट टर्म किती आहे, 5/2. आता सेकंड इक्वेशन लिहून घेऊ. 1/3x plus 3y is equal to -4/3. Here a2 is equal to a2 काय पहा, एक्सचा कोएफिशियंट 1/3. b2 is equal to वायचा कोएफिशियंट किती आहे, 3. आणि c2 म्हणजेच कॉन्स्टंट टर्म किती आहे, -4/3. आता काय करू आपण, dx आणि dy या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढून घेऊ. d इज इक्वल टू a1 a2 b1 b2. a1 a2 किती आहे पहा, 3 and 1/3. b1 b2 -2 and 3. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण. 3 × 3 मध्ये मायनस साइन येईल. आता -2 × 1/3. -2 × 1/3. 3 3 जा 9 -2 × 1/3 किती येईल पहा, 2 1 जा 2/3 येईल. 2/3 येईल आणि साइन काय येईल, -2/3. 9 ते काय होईल, मायनस मायनस प्लस होईल. 9 + 2/3. क्रॉस मल्टिप्लिकेशन करून सॉल्व करू. पाय ते डिनॉमिनेटर काय नाही म्हणजे काय असणार आहे, 1 असणार आहे. 9 3 जा 27 प्लस 2 1 जा 2/3 1 जा 3. काय केलं आपण, 9 आणि 3चं मल्टिप्लिकेशन. 9 3 जा 27 मध्ये प्लस साइन आहे, प्लस साइन येईल. 2 × 1 क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं. 2 × 1 काय येईल, 2 1 जा 2 आणि खाली काय येईल, डिनॉमिनेटरचे मल्टिप्लिकेशन. 3 1 जा 3. 27 + 2 किती येईल, 29/3. ही मिळाली आपल्याला डी या डिटर्मिनंटची व्हॅल्यू. आता आपण dx या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढू. dx इज इक्वल टू c1 c2 b1 b2. c1 c2 काय पहा, 5/2 and -4/3. 5/2 and -4/3. आणि b1 b2 काय आहे, b1 b2 ची व्हॅल्यू -2 and 3. -2 and 3. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण. 5/2 × 3. 5/2 × 3 minus -2 × -4/3. -2 × -4/3. 5/2 × 3 किती येईल, 5 3 जा 15. खाली काय डिनॉमिनेटरला 2. येथे काय नाही म्हणजे डिनॉमिनेटर काय असणार आहे, 1. 5 3 जा 15 2 1 जा 2 मायनस. आता -2 × -4/3. मायनस मायनस साइन काय येईल, प्लस येईल. आणि 2 4 जा 8. इथे काय डिनॉमिनेटर काय नाही म्हणजे काय असेल, 1 असेल. 4 2 जा 8 आणि खाली येईल 3 1 जा 3 म्हणजेच काय येईल इथे 8/3 येईल. साइन काय येईल, मायनस मायनस आहे त्यामुळे +8/3 येईल.
आता आपण याचं काय करू, क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. 15 3 जा किती येईल 45 मायनस मध्ये मायनस येईल आणि मायनस येईल. 8 2 जा 16 क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं आपण खाली 3 2 जा 6. 45 मायनस 16 किती येईल पहा 29/6 येईल. 45 मायनस 16 किती येईल 29/29 येईल आणि आपण 6 हे आपल्याला मिळाली dx या डिटर्मिनंटची व्हॅल्यू. आता dy या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढू आपण. dy इज इक्वल टू काय येईल a1 a2 c1 c2. a1 a2 काय पहा 3 and 1/3 3 and 1/3. c1 c2 काय आहे 5/2 आणि -4/3 5/2 and -4/3. आता काय करू आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. 3 into -4/3 minus 5/2 into 1/3 5/2 into 1/3. 3 3 येते काय होईल कॅन्सल होईल म्हणजेच काय येईल -4. 5 1 जा 5 मध्ये मायनस साइन येईल 5 1 जा 5 आणि खाली काय येईल 2 3 जा 6 5/6 येईल. आता इथे डिनॉमिनेटरला काय नाही म्हणजे काय 1 असणार आहे. काय करू आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. 6 into -4 देईल पहा 6 4 जा 24 -24 येईल मायनस 5 1 जा 5 अपॉन 6 into 1 किती येईल 6 1 जा 6 इज इक्वल टू -24 -5 किती येईल -29. मायनस मायनस असल्यावर काय करावं लागेल ॲडिशन करावी लागेल आणि मायनस साइन द्यावं लागेल अपॉन 6. ही मिळाली आपल्याला dy या डिटर्मिनंटची व्हॅल्यू. आता आपण काय करू x आणि y ची व्हॅल्यू काढू. बाय क्रॅमर्स रूल x इज इक्वल टू dx अपॉन d. dx ची व्हॅल्यू किती मिळाली पहा आपल्याला. dx ची व्हॅल्यू 29/6 29/6 आणि d या डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 29/3 29/3. रेसिप्रोकल घ्यायचा पहा 29/6 इंटू मल्टिप्लिकेशन करताना काय करायचा डिनॉमिनेटरला जो नंबर आहे त्याचा काय करायचा रेसिप्रोकल म्हणजे त्याचा रेसिप्रोकल काय येईल 29/3 चा 3/29. 29 1 जा 29 29 1 जा 29 3 1 जा 3 3 2 जा 6 म्हणजेच काय मिळालं पहा आपल्याला 1 1 जा 1 आणि खाली 2 1 जा 2. x ची व्हॅल्यू किती मिळाली 1/2. आता y ची व्हॅल्यू काढण्यासाठी फॉर्म्युला काय आहे dy अपॉन d. dy ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला -29/6 आणि d ची व्हॅल्यू किती आहे 29/3 -29/6 इंटू याचा काय घेऊ आपण रेसिप्रोकल 29/3 चा रेसिप्रोकल काय येईल 3/29. बघालो आपण 29 1 जा 29 29 1 जा 29 3 1 जा 3 3 2 जा 6 1 1 जा 1 खाली येईल 2 1 जा 2 आणि साइन काय येईल मायनस म्हणजेच y ची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला -1/2. x इज इक्वल टू 1/2 and y is equal to -1/2 is the solution of given simultaneous equations. Fourth example पहा 7x plus 3y is equal to 15. Second equation 12y minus 5x is equal to 39. Equations आपण लिहून घेऊ. 7x plus 3y is equal to 15.
आता या इक्वेशनमध्ये व्हेरिएबल्स असलेल्या टर्म लेफ्ट साईडला आहेत, कॉन्स्टंट टर्म राईट साईडला आहे. म्हणजेच हे इक्वेशन ax + by = c या फॉर्ममध्ये आहे. सेकंड इक्वेशन पहा, 12y - 5x = 39. आता या इक्वेशनमध्ये पहा, फर्स्ट काय y व्हेरिएबल असलेली टर्म आहे आणि त्याच्यानंतर x व्हेरिएबल असलेली टर्म आहे. आपल्याला कोणत्या फॉर्ममध्ये पाहिजे इक्वेशन, ax + by = c. म्हणजेच x व्हेरिएबल असलेली टर्म आपण पहिला लिहिली पाहिजे. म्हणजेच काय पहा इक्वेशन, -5x + 12y = 39. 12y चं साईन काय प्लस, म्हणून इथे काय आलं प्लस 12y. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 2. हिअर a1 = काय पहा, x चा कोएफिशियंट काय 7, b1 = y चा कोएफिशियंट 3, c1 म्हणजेच काय कॉन्स्टंट टर्म काय 15. आता इक्वेशन सेकंड मध्ये a1 = काय, x चा कोएफिशियंट -5, सॉरी a2 b2 y चा कोएफिशियंट किती आहे 12, c2 म्हणजेच काय कॉन्स्टंट टर्म काय 39. आता आपण काय करू, डी या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढून घेऊ. फॉर्म्युला काय आहे, a1 a2 b1 b2. a1 a2 काय पहा, 7 and -5. b1 b2 काय आहे 3 and 12. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण, 7 × 12 -3 × -5. 12 7 84 -3 × -5 किती येईल, 5 3 15 -15 येईल. 84 मायनस काय होईल प्लस 15 = 84 + 15 किती येईल पहा, 5 and 4 9, 8 and 1 9. आता आपण dx या डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड करू. dx = फॉर्म्युला काय येईल पहा, c1 c2 b1 b2, कॉन्स्टंट टर्म आणि y चे कोएफिशियंट. c1 c2 काय आहे पहा, 15 and 39, 15 39. आणि b1 b2 काय आहे 3 and 12, 3 and 12. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, 15 × 12 -3 × 39. 15 × 12 किती येईल पहा, 15 2 30, 0 कॅरी ओव्हर येतील 3, 15 1 15, 15 आणि 3 18, म्हणजेच 180 येईल. -39 × 3 किती येईल पहा, 3 9 27, कॅरी ओव्हर 2, 3 3 9, 9 and 2 11, म्हणजेच 170. आता 180 - 117 करू. 10 मधून 7 गेले 3, कॅरी ओव्हर 1, 8 मधून 2 गेले 6, 1 मधून 1 गेले 0, म्हणजेच आपल्याला काय मिळालं 63. आता dy = dy डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढू आपण. काय पहा, dy = फॉर्म्युला काय येईल, a1 a2 c1 c2. a1 a2 म्हणजेच काय कोएफिशियंट ऑफ x चे कोएफिशियंट येतील आणि c1 c2 म्हणजेच कॉन्स्टंट टर्म येतील. a1 a2 काय पहा, 7 and -5, 7 - 5. आणि c1 c2 काय येईल पहा, 15 39, 15 39. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण, 7 × 39 -15 × -5. 7 × 39 किती येईल पहा, 7 9 63, कॅरी ओव्हर 6 येतील, 7 3 21 21 आणि 6
27 273 मायनस 15 5 जार किती येईल 75 15 इंटू -5 म्हणजेच काय -75 273 मायनस मायनस काय होईल येथे प्लस 75 ॲडिशन करू यांची 273 प्लस 75 5 प्लस 3 8 7 प्लस 7 14 कॅरी ओवर 1 2 and 1 3 म्हणजे किती मिळालं आपल्याला 348 आता बाय क्रॅमर्स रूल काय करू आपण एक्स आणि वायची व्हॅल्यू काढू बाय क्रॅमर्स रूल एक्स इज इक्वल टू फॉर्म्युला काय आहे dx अपॉन डी dx ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला पहा dx इज इक्वल टू 63 आणि डी या डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती आहे 99 dx ची व्हॅल्यू 63 मिळाली आपल्याला आणि डी या डिटर्मिनंटची व्हॅल्यू 99 भाग घालू पहा 9 7 जार 63 आणि तर 9 1 जार 9 9 1 जार 9 11 9 जार 99 म्हणजेच आपल्याला एक्स ची व्हॅल्यू किती मिळाली 7/11 तर y इज इक्वल टू काय dy अपॉन डी dy ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 348 अपॉन डी ची व्हॅल्यू किती आहे 99 भाग घालू आपण आता 3 ने भाग घालू आपण 3 1 जार 3 3 1 जार 3 एक राहिला 3 6 जार 18 116 3 3 जार 9 3 3 जार 9 33 म्हणजेच y ची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला 116/33 इथे भाग जाणार नाही म्हणजेच आपल्याला सोल्युशन काय मिळालं पहा x ची व्हॅल्यू x, y इज इक्वल टू x ची व्हॅल्यू किती मिळाली 7/11 y ची व्हॅल्यू 116/33 is the solution of given equation. Is the solution of given simultaneous equations.